गुड आफ्टरनून, कैन यू हियर? ओसामा, कैन यू हियर? तुषार, ओके. सो विल स्टार्ट विथ नॉर्दर्न ब्लॉटिंग टेक्निक्स. लास्ट टाइम वी हैड सीन सदर्न ब्लॉटिंग. So northern blotting technique, it was first used in 1977 and it was designed on the basis of southern blotting technique. जशी southern blotting होती त्याच्याच basis वरती तिला discover केला आहे James Alvin, David Kemp and George Stark at the Stanford University. The only thing which we have to focus here is the use of the membrane. There in southern blotting, nitrocellulose membrane was used. Southern blotting was used for detection of DNA, while northern blotting was used for detection of RNA. The principle of this technique, basically it is a technique which is used in molecular biology research to study how or what is the expression of a particular gene. So after the gene is expressed, that is when the gene undergoes transcription, RNA is synthesized. So that RNA, it is mRNA, we call it messenger RNA, synthesized from DNA by the process of transcription, and that leads to synthesis of protein. So if you detect that RNA, you come to know what is the what type of sequence is present on the RNA, and this RNA is involved in the synthesis of which type of protein. म्हणजे नेमका तो जीन कुठला प्रोटीन ला सिंथेसाइज करतो हे आपण थ्रू RNA डिटेक्ट करू शकतो. सो इट कॅन अनालाइज द साईज अँड द कॉन्सन्ट्रेशन ऑर लेवल ऑफ अ स्पेसिफिक RNA in a complex sample. So first thing is you separate RNA on the basis of size. So you stimulate transcription, that will lead to the synthesis of RNA. So that RNA will be separated on the basis of size by gel electrophoresis. Mi tumhala sangitla electrophoresis means separation, foresis means separation on the basis of charge cha basis varti kiva charge use karun tumhi ions la separate karu shakta. So DNA, RNA, they are nucleic acids, so they have a net negative charge. So you can separate those on the basis of charge by using a special type of gel material, that is agarose is a highly purified form of agar. It has properties similar to agar. So it is liquid when it is above 40 degrees Celsius, and when it cools down to below 40 degrees, it starts solidifying. So in that gel, you will load the RNA sample, and based on the size of the fragments, this RNA will be separated in the gel. And because that RNA will move along the gel, the fast moving, the small size RNA fragments will move fast, while the large size fragments will remain behind. So in this way, they will be separated on the basis of charge as well as the size. So then, as usual, you blot them on a particular membrane, and then use a probe having a known sequence, hybridize that RNA with the probe, and that will help in detection of the RNA. You can extract RNA from a tissue through agents such as guanidinium isocyanate, and that will break the cells and denature the proteins. So only thing which will be remaining will be RNA. Isolation of mRNA is carried out by using total RNA. So you have to, if you want to separate mRNA, take the total RNA, because there are three types of RNA: mRNA, rRNA, tRNA.
plus you use a poly A plus selection procedure, because poly A tail is only present in messenger RNA. It is not present in tRNA or RNA, rRNA. So what you do is you use a complementary sequence to A. Poly A means AAAAA asleli sequence. That A pairs with U. So you use UUU sequence, because it is RNA, we will say U. आणि यू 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 सिक्वेन्स तुम्ही यूज करू शकतात, आणि त्याच्यामुळे काय होईल की एम आर एन ए हा यू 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 सिक्वेन्सला बाइंड होईल, कारण त्याच्या शेवटी पॉली ए टेल असते. बाकीचे आर आर एन ए आणि टी आर एन ए बाइंड होणार नाही, आणि जेव्हा तुम्ही ते बफर फिल्टरमधून पास करणार तर वरती एम आर एन ए राहून जाईल, बाकी आर आर एन ए आणि टी आर एन ए फिल्टरमधून पास आउट होऊन जातील. किंवा कॉलम सुद्धा यूज करू शकता. टेक अ मिक्सचर ऑफ आर एन ए एम आर एन ए प्लस आर आर एन ए प्लस टी आर एन ए. आर एन ए एक्स्ट्रॅक्शन प्रोसिजर करू शकता तुम्ही. ग्वानिडियम आयसोसायनेट यूज करून सेल्स ब्रेक करायचे, त्यांचे त्याच्यात असलेले सेलमधले प्रोटीन्स डिनेचर करायचे बाय युझिंग सम डिनॅचरेशिंग एजंट लाईक अल्कली. नंतर राहतं ते टोटल आर एन ए, त्या आर एन एला तुम्ही कॉलममधून पास करायचं. त्या कॉलममध्ये जे बीट्स असतात किंवा जेही मटेरियल, इनर्ट मटेरियल तुम्ही यूज करतात, त्याच्यावरती पॉली यू कोट करून ठेवायचा. त्याच्यामुळे काय होतं, तो पॉली यू पॉली ए ला बाइंड होतो, आणि त्याला एम आर एन एच्या शेवटी ही टेल असल्यामुळे एम आर एन ए पण तिथेच अडकून जातो. आर आर एन ए आणि टी आर एन ए हे कॉलम मधून पास होतात आणि बाहेर निघून जातात. तुम्ही ब्युरेट सारखी कॉलम असते म्हणून खालच्या साईडने ते बाहेर वाहून जातात जेव्हा तुम्ही बफर पास करता. फक्त मेसेंजर आर एन ए तिथे राहून जातो. मग तुम्ही एल्युशन करू शकतात, परत रिव्हर्स बफर टाकून दुसऱ्या कंटेनर किंवा दुसऱ्या ट्यूबमध्ये एम आर एन ए एक्स्ट्रॅक्ट करू शकतात. देन हिअर वी मेक यूज ऑफ अ नायलॉन मेम्ब्रेन फॉर ब्लॉटिंग द आर एन ए विच इज सेपरेटेड ऑन द इलेक्ट्रोफोरेसिस जेल. तिथे आपण नायट्रोसेल्युलोज मेम्ब्रेन वापरला होता, इथे नायलॉन मेम्ब्रेन वापरतो. आणि त्याला तुम्ही मग ब्लॉट केलं की तो आर एन ए ॲज युजल ट्रफमध्ये ठेवायचं, बफर यूज करायचा, विक्स ठेवायच्या, वेट ठेवायचं, किंवा तुम्ही बेकिंगसुद्धा करू शकतात. आणि मग त्या फिल्टरवरती तो जेलमधले मध्ये असलेला आर एन ए डिपॉझिट होतो, कारण बफर हा ब्लॉट होत होत वरती सरकत जातो. जसा तो वरती सरकतो तर सोबत त्याच्या जे आर एन ए सेपरेट झालेले त्याला पण घेऊन जातं, आणि ते आर एन ए मग त्या वरच्या नायलॉन मेम्ब्रेनवरती डिपॉझिट होऊन जातं. त्याला तुम्ही मग बेक करू शकतात, म्हणजे ते परमनंटली त्याच्यावरती मेम्ब्रेनवरती स्टिक होऊन जाईल, किंवा थोड्या वेळ अल्ट्राव्हायलेट लाईट उन्हामध्ये सुद्धा ठेवू शकता. नंतर नेक्स्ट स्टेप इज हायब्रिडायझेशन प्रोब. सो दॅट प्रोब इज अ प्रोबचे दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, शॉर्ट सिक्वेन्स ऑफ न्यूक्लिओटाइड्स, नोन सिक्वेन्स ऑफ न्यूक्लिओटाइड्स. दुसरी गोष्ट, दे आर रेडिओ लेबल्ड. आणि तिसरी गोष्ट, दे विल बी कॉम्प्लिमेंटरी टू दी सिक्वेन्स ऑफ आर एन ए. सो त्याच्यानंतर तुम्ही ते हायब्रिडायझेशन केल्यानंतर बफरने वॉश करायचं. जे प्रोब टार्गेट एम आर एन एला बाइंड झालेलं असेल तेवढंच तिथे शिल्लक राहील, बाकीचे सगळे वॉश आउट होऊन जातील. हे बघण्यासाठी मग तुम्ही एक्सरे पास करायचं, म्हणजे ऑटो रेडिओग्राफी करायचं. दॅट इज अ डिटेक्शन मेथड. सो वेन यू पास एक्सरे, इफ देर इज अ रेडिओ ऍक्टिव्ह प्रोब अटॅच टू दी एम आर एन ए, इट विल शो ब्लॅक स्पॉट्स. दॅट विल इंडिकेट दॅट दिस पर्टिक्युलर पोझिशन द डिझायर्ड एम आर एन ए इज प्रेझेंट. सो यू टेक द सॅम्पल, यू एक्स्ट्रॅक्ट दी आर एन ए. कुठलाही टिश्यू घ्यायचा, ग्रुप ऑफ सेल्स घ्यायचे जिथे तुम्हाला तो आर एन ए सापडू शकेल त्या त्या ठिकाणी. आणि लाईक तुम्ही पॅनक्रियाटिक टिश्यू घेतले तर तुम्हाला तिथे इन्सुलिन प्रोटीन सिंथसाइज करणारा आर एन ए नक्की भेटेल. तो आर एन ए घ्यायचा, त्याला इलेक्ट्रोफोरेसिसने सेपरेट करायचे ते आर एन एचे फ्रॅगमेंट्स. नंतर नायलॉन मेम्ब्रेनवरती ट्रान्सफर करायचं नॉर्दर्न ब्लॉटिंगने. नंतर प्रोब ॲड करायचे, रेडिओ ॲक्टिव्ह प्रोब्स. ते प्रोब्स इथून तुम्ही ॲड केले, ते जिथे जिथे कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्स असेल तिथे बाइंड होतील, बाकीच्या ठिकाणी बाइंड होऊ शकणार नाही.
आणि मग तुम्ही एक्सरे पास केल्यानंतर तुम्हाला हे तीन बँड्स ब्लॅक कलरचे मिळालेले आहेत स्पॉट्स. इट इंडिकेट्स दॅट आउट ऑफ ऑल दीज आर एन ए फ्रॅगमेंट्स ओनली दीज थ्री आर एन ए फ्रॅगमेंट्स आर द डिझायर्ड आर एन ए फ्रॅगमेंट्स रेस्ट आर ऑफ नो यूज. म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट आर एन ए फ्रॅगमेंट इथे दिसून आलेला आहे. वन्स अगेन विल सी सदन ब्लॉटिंग टेक्निक म्हणजे तुम्हाला फ्रेश होऊन जाईल त्या गोष्टी. सेम थिंग तुम्हाला नॉर्दर्न ब्लॉटिंग मध्ये करायचं असतं. इथे तुम्ही फक्त डीएनए घ्यायचा आहे. डीएनए ला रिस्ट्रिक्शन एन्झाइम्सने ब्रेक केलं, डीएनएचे फ्रॅगमेंट झाले, इलेक्ट्रोफोरेसिसने रन केलं, ते फ्रॅगमेंट सेपरेट झाले, मग त्याला ट्रफमध्ये ठेवलं ते जेलला. त्याच्यावरती तुम्ही फिल्टर पेपरची वीक टाकली, ज्याच्यामुळे जशी वातीमुळे तेल वरती सरकतं तसं इथे बफर वरती सरकेल फिल्टर पेपर थ्रू ऍब्सॉर्ब होऊन. ॲगॅरोज जेल आहे हा, त्याच्यावरती तुमचा नायट्रो सेल्युलोज फिल्टर ठेवायचा आणि खूप सारे ऍब्सॉर्बंट टिश्यूज ठेवायचे, वेट ठेवायचं. हे बफर सगळं वरती व्हायला लागेल, ऍब्सॉर्ब होत जाईल. जसं जसं तो ऍब्सॉर्ब होत जाईल तुमचा डीएनए सुद्धा वरती ओढला जाईल आणि नायट्रो सेल्युलोज पेपरवरती ते डिपॉझिट होऊन जाईल. मग तुम्ही प्रोब ॲड करा. जोही तुम्ही प्रोब ॲड कराल तो जर एक्झॅक्टली कॉम्प्लिमेंटरी असेल ज्या ज्या फ्रॅगमेंट्सला त्या त्या फ्रॅगमेंट्सवरती तो अटॅच होईल. सो यू टेक दिस नायट्रोसेल्युलोज फिल्टर विथ द फ्रॅगमेंट्स विच आर डिपॉझिटेड जेलवरती जिथे होते तिथेच या नायट्रोसेल्युलोज फिल्टरवर असतील. मग डीएनए प्रोब ऍड केला, इतक्या सगळ्या फ्रॅगमेंट्स पैकी तो फक्त एवढ्या ठिकाणी तो कॉम्प्लिमेंटॅरिटी असल्यामुळे बाइंड झाला. ऑटो रेडिओग्राफीने तुम्हाला ते स्पॉट्स तिथे हायब्रिड डीएनएचे दिसून येतील. दिस इज हाऊ नॉर्दर्न सदर्न ब्लॉटिंग इज डन. नॉर्दर्न ब्लॉटिंग मध्ये तुम्ही टिश्यूज घ्यायचे, त्याच्यातनं आरएनए एक्सट्रॅक्ट करा. आरएनए मध्ये एमआरएनए आरआरएनए टीआरएनए असतील. कॉलम मधून पास करा. कॉलम मध्ये जे इनर्ट मटेरियल जे पावडर सिलिका जेल किंवा कुठले बीड्स असतील त्या बीड्स वरती पॉली यू नावाची टेल कोटेड असते. एमआरएनए वरती फक्त पॉली ए टेल असते. टीआरएनए आरआरएनए वरती कोणतीही टेल नसते. जेव्हा तुम्ही त्याला पास करणार तर ते एक्झॅक्टली पॉली यू टेलला बाइंड होऊन जाईल आणि बाकीचा आरएनए जो आहे टीआरएनए आरआरएनए हा कॉलम मधून पास होऊन त्या ब्युरेट मधून खालून वाहून जाईल. आता तुम्ही रिव्हर्स बफर टाकायचा ज्याच्याने ए आणि यू मधला बॉन्ड ब्रेक होऊन जाईल आणि एमआरएनए वाहून तुम्ही त्याला त्या ट्यूब मध्ये कलेक्ट करू शकता. आता या एमआरएनए ला तुम्ही सेम वे इलेक्ट्रोफोरेसिसने सेपरेट करा. सेम वे तुम्ही त्याला त्या जेलला ठेवा. त्याच्यावरती फक्त इथे नायट्रो सेल्युलोज फिल्टरच्या ऐवजी नायलॉन मेम्ब्रेन ठेवायचं. सेम वे ऍब्सॉर्बंट टिश्यूज ठेवायचे. सेम वे वजन ठेवायचं. ओव्हरनाईट ठेवल्यानंतर बफर वरती व्हायला लागेल, त्या वीक थ्रू ऑब्झॉर्ब होईल. वरती जसं जसं व्हाईल तसं आरएनए जो जेलवरती होता तो सगळा कोणावर डिपॉझिट होईल, नायलॉन मेम्ब्रेनवरती डिपॉझिट होईल. आता तुम्ही प्रोब ऍड करायचं जो एक्झॅक्टली कॉम्प्लिमेंटरी असेल. नंतर वॉश आउट करून टाकायचं. जेवढे प्रोब्स कॉम्प्लिमेंटरी असतील ते तेवढ्या तेवढ्या ठिकाणी बाइंड होतील. त्याला फिल्टरला पेपरला उचलून नायलॉन मेम्ब्रेनला उचलून तुम्ही ऑटो रेडिओग्राफीला सब्जेक्ट करायचं म्हणजे एक्सरे पास करायचे. एक्सरे पास केल्यावरती तुम्हाला तिथे दिसेल ब्लॅक स्पॉट्स जिथे जिथे कॉम्प्लिमेंटॅरिटी असेल आर एन ए आणि नोन आणि अननोन सिक्वेन्समध्ये तिथे तिथे तुमचं पॅरअप होऊन जाईल. काहीच फरक नाहीये, फक्त वरती डीएनए इथे आरएनए. व्हॉट आर द ऍप्लिकेशन्स ऑफ नॉर्दर्न ब्लॉटिंग टेक्निक? सो नॉर्दर्न ब्लॉटिंग इज यूज टू स्टडी द रोल ऑफ आरएनए और अ पर्टिक्युलर जीन इन टिश्यूज ऑर्गन्स और वेरियस डेव्हलपमेंटल स्टेजेस लाईक एग स्पर्म और गॅमेट्स. याच्यामध्ये त्यांचा रोल काय आहे, एखाद्या इन्फेक्शनमध्ये त्या डीएनएचा रोल काय, कारण डीएनएपासूनच आरएनए आणि आरएनएपासूनच त्या एन्झाईम तयार होतो जो त्या डिझीजमध्ये इन्वॉल्ड असेल.
आणि मग तुम्हाला त्याच्यावरून ट्रीटमेंट काय करायची हे लक्षात येऊ शकतं. इट इज यूज फॉर द डायग्नॉसिस ऑफ सेव्हरल डिझिजेस लाईक क्रॉन्स डिझिजेस इन्क्लुडिंग व्हेरियस टाईप ऑफ व्हायरल इन्फेक्शन्स. इट कॅन डिटेक्ट द ओव्हर एक्सप्रेशन ऑफ ऑन्कोजीन्स. ऑन्कोजीन्स आर द जीन्स इन्वॉल्व्ड इन द फॉर्मेशन ऑफ कॅन्सरस सेल्स किंवा ट्युमर्स तयार करण्यासाठी आणि ट्युमर सप्रेसर जीन्स जे आहेत ते सुद्धा ते कसे एक्सप्रेस होतात, कशामुळे एखाद्या ठिकाणी ट्युमर फॉर्मेशन होतं किंवा सेल डिव्हिजन ॲबनॉर्मल होऊन जाते तर ते एक्झॅक्टली तुम्हाला लोकेट करता येऊ शकेल. इट इज यूज टू स्टडी आरएनए डिग्रेडेशन अँड स्प्लायसिंग. सो आरएनए हॅज टू बी डिग्रेडेड आफ्टर. आता बऱ्याच वेळा काय असतं की देर आर सेव्हरल जीन्स इन्वॉल्ड इन द सिंथेसिस ऑफ आरएनए, पॉलिसिस्ट्रॉनिक आरएनए, ते सलग नसू शकतात. मग अशा वेळी किंवा आरएनएच्या मध्ये युकॅरियोट्स मध्ये आरएनएच्या मध्ये काय असतं, मेसेंजर आरएनए इज नथिंग बट द कोडिंग सिक्वेन्स आणि उरलेले नॉन कोडिंग रिजन्स. मग त्या नॉन कोडिंग रिजन्सला स्प्लाइस करण्यासाठी कुठले नॉन कोडिंग रिजन्स स्प्लाइस करायचे हे तुम्ही या मेथडने स्टडी करू शकता. इट कॅन बी यूज टू डिटेक्ट मॉलिक्युलर वेट्स ऑफ एमआरएनए कंटेंट्स इन द सॅम्पल. म्हणजे नोन प्रोब असेल त्याचा मॉलिक्युलर वेट माहिती असल्यामुळे जर तो तिथे खूप साऱ्या आरएनए फ्रॅगमेंट्सपैकी एखाद्या आरएनए फ्रॅगमेंटला बाइंड झाला तर त्याचंही मॉलिक्युलर वेट तितकं असेल. इट कॅन आयडेंटिफाय द एमआरएनए प्रोड्यूस बाय ट्रान्सजीन टू प्रोटेक्ट रिकॉम्बिनेंट्स. ट्रान्सजीन इज द जीन विच इज जेनेटिकली मॉडिफाईड बाय रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी. तर असे ट्रान्सजीन्स आर रिस्पॉन्सिबल फॉर द सिंथेसिस ऑफ ऑर फॉर्मेशन ऑफ ट्रान्सजेनिक ॲनिमल्स अँड ट्रान्सजेनिक प्लांट्स. ओके, लाईक बीटी कॉटन जे आहे ते एक ट्रान्सजेनिक प्लांट आहे. बीटी कॉटन इज द टाईप ऑफ द कॉटन जे बॉलवर्म असतं. बॉलवर्म इज अ वर्म विच विल ईट द कॉटन फ्लावर. सो ॲज सून ॲज त्याचे जे कॅटरपिलर्स असतात त्या प्लांटला अटॅक करतात. जिथे जिथे कॉटनची कापूसची शेती असेल तर जसं ते फूल तयार होतं कापूसाचं तर त्याला ते मधून त्या आळ्या खाऊन टाकतात आणि जेव्हा शेतकरी त्याला प्लग करायला जातो तर लिटरली तिथे पावडर निघतो. सो हा जे बॉलवर्म आहे इट कॉजेस लॉस इन प्रोडक्शन ऑफ कॉटन. And to protect that, what scientists did, they produce a seed which has the ability to produce some toxic substance which when the caterpillar will eat, the plant madhe to toxic substance asel, jeva te seed apan peru ta akhya plants madhe to toxic substance asel ani ha ja bollworms bone daali ji aste ti pan khate. त्या पानामध्ये तो टॉक्सिन असल्यामुळे न्यूरोटॉक्सिन असतो तो खाल्लं की ती आळी मरून जाते आणि फ्लावरपर्यंत पोचत नाही. ती फ्लावरपर्यंत पोचत नसल्यामुळे मग फ्लावर प्रोटेक्ट होऊन जात. सो इन दिस वे वी कॉल बीटी कॉटन ॲज अ ट्रान्सजेनिक प्लांट. तशी ट्रान्सजेनिक ॲनिमल्ससुद्धा असतात. डॉली नावाची एक मेंढी आर्टिफिशियली क्लोनिंगने तयार केली गेली. सो दॅट इज अ ट्रान्सजेनिक ॲनिमल. It's very interesting. Apla syllabus alyar vel miala tr I will show tell you how Dolly was produced. Advantages. So the main advantage is this method is simple, cost effective, and there are no unnecessary materials which are formed in the procedure, that is artifacts. Then spotted membranes can be striped off the probes and reused for hybridization. Tumhi जो प्रोब आहे तो प्रोब सुद्धा परत हायब्रिडायझेशनसाठी काढू शकता. म्हणजे तुम्ही जे पेअरिंग झालेलं आहे ते पेअरिंग रिव्हर्स करून घ्यायचं, एमआरएनए आपल्या कामाचे तो काढून टाकायचा आणि प्रोब परत वापरू शकता तुम्ही नेक्स्ट सायकल ऑफ नॉर्दर्न ब्लॉटिंगमध्ये. इट इज यूज टू डिटेक्ट स्लाइटेस्ट ऑफ जीन एक्सप्रेशन चेंजेस ड्यू टू इट्स सेन्सिटिव्हिटी. द मेथड इज व्हेरी सेन्सिटिव्ह आणि इफ एनी ऑफ द जीन एक्सप्रेशन
results in a changed mRNA synthesis. That changed mRNA can be exactly caught by the northern blotting technique. Due to dilution and housekeeping genes control, the results are highly reliable. Housekeeping genes means genes which are involved in the running of a particular function in a particular tissue. तर त्याच्यामुळे मग आपल्याला पटकन त्याच्यावर रिलाय होऊ शकतो या मेथडसाठी. इट इज नॉट अ वेग टाईप ऑफ मेथड. डिसएडव्हान्टेजेस, इट टेक्स टाइम बिकॉज ओव्हरनाईट तुम्हाला ते सगळं ठेवावं लागतं, आरएनएला एक्स्ट्रॅक्ट करावा लागतो. आणि सगळ्यात मोठा रिस्क या मेथडमध्ये आहे की द लाईफ ऑफ आरएनए इज व्हेरी शॉर्ट, पर्टिक्युलरली इन प्रोकॅरियोट्स आरएनए लाईफ इज व्हेरी शॉर्ट अँड RNA gets degraded by the enzymes known as ribonucleases. तर ही शॉर्ट लाईफ असल्यामुळे तुम्हाला खूप फास्ट करावं लागतं आर एन ए एक्स्ट्रॅक्शन. नाहीतर मग समजा चुकून आर एन एज एन्झाईम त्या आर एन ए बरोबर येऊन गेला तर तो त्या आर एन एला डिग्रेड करून टाके. आर एन ए डिग्रेड झाला तर काहीही कामाचं नसेल. It is expensive for large scale analysis as huge amount of RNA and costly reagents are required. So very very expensive because you require large quantity of RNA आणि मग ते आर एन ए एक्स्ट्रॅक्ट करायला पण खूप सारे केमिकल्स लागतात आणि दोज केमिकल्स आर व्हेरी व्हेरी कॉस्टली. डिड यू अंडरस्टँड नॉर्दर्न ब्लॉटिंग? इज नॉर्दर्न ब्लॉटिंग क्लिअर टू यू? येस ऑर नो? झोपले का सगळे? डिड यू अंडरस्टँड नॉर्दर्न ब्लॉटिंग? आय एम नॉट गोइंग, आय एम नॉट स्टार्टिंग वेस्टर्न ब्लॉटिंग टिल यू आन्सर. उत्तर द्या. विक्रांत, अश्विनी, फक्त अलोनीला समजलं, बाकीचे झोपले होते. सुरू करून द्यायचं आणि झोपून जायचं. नेक्स्ट, वेस्टर्न ब्लॉटिंग टेक्निक. सो दिस वेस्टर्न ब्लॉटिंग, इट इज यूज्ड फॉर आयडेंटिफिकेशन ऑफ प्रोटीन फ्रॉम अ मिक्सचर ऑफ प्रोटीन्स. जस्ट लाईक सदर्न ब्लॉटिंग इज यूज्ड फॉर detection of DNA, northern blotting is used for detection of RNA, western blotting is used for detection of proteins. And here for the detection of proteins you require labeled antibody. So for detection of DNA and RNA we had a sequence of known bases which was radio labeled and we call it a probe. It may be DNA probe, it is usually a DNA probe. सो डी एन एची सिक्वेन्स असते जी कॉम्प्लिमेंटरी डी एन ए किंवा कॉम्प्लिमेंटरी आर एन एला बाइंड होते. पण इथे मात्र तुम्हाला लेबल्ड अँटीबॉडी लागेल. बिकॉज इट इज अ प्रोटीन अँड अ प्रोटीन कॅन ॲक्ट ॲज अन अँटीजन, त्याच्या अगेन्स्ट अँटीबॉडी आपल्याला यूज करावं लागेल. आणि तो अँटीबॉडी कसा असला पाहिजे? लेबल्ड असला पाहिजे. This method makes use of again nitrocellulose membrane or polyvinylene vinylidene fluoride membrane. Okay, polyvinylene fluoride membrane.
फक्त तेवढाच फरक आहे, बेसिक टेक्निक तीच आहे. सो वेस्टर्न ब्लॉटिंग टेक्निक इज यूज इन बायोकेमिस्ट्री फॉर क्वालिटेटिव डिटेक्शन ऑफ प्रोटीन्स और मॉडिफिकेशन इन प्रोटीन्स. इट इज यूज आयडेंटिफाय अ पर्टिक्युलर प्रोटीन फ्रॉम अ मिक्सचर, अ कॉम्प्लेक्स मिक्सचर ऑफ प्रोटीन्स. इट इज यूज फॉर सेमी क्वांटिटेटिव एस्टिमेशन ऑफ प्रोटीन ऑल्सो. त्याचा साईज आपण प्रोटीनची डिटरमाइन करू शकतो किंवा कलर इंटेन्सिटी प्रोटीनची डिटेक्ट करू शकतो ऑन द ब्लॉट मेम्ब्रेन. इट इज यूज फॉर व्हेरिफिकेशन ऑफ प्रोटीन प्रोडक्शन आफ्टर क्लोनिंग अँड इट इज ऑल्सो यूज इन डायग्नॉसिस. एच आय व्ही टेस्टमध्ये आपण त्याला यूज करतो. द कन्फर्मेटरी एच आय व्ही टेस्ट इट मेक्स यूज ऑफ वेस्टर्न ब्लॉटिंग टेक्निक टू डिटेक्ट अँटी एच आय व्ही अँटीबॉडीज इन द patient's serum sample. How it is used? Western blotting is used as a confirmatory HIV test. And what does it detect in this test? It detects the presence of circulatory anti-HIV antibodies in the serum of the patient. It is used as a definitive test for variant Creutzfeldt-Jakob disease. It is a prion disease which is linked to the consumption of contaminated beef from cattle with bovine spongiform encephalopathy, BSE, mad cow disease sudha tela mhantat. So je beef khatat, je animal cattle cha mass khatat, त्यांच्यामध्ये इफ दॅट कॅटल ऑर इफ दॅट ॲनिमल इट इज इन्फेक्टेड अँड इट इज सफरिंग फ्रॉम बोवाईन स्पॉन्जिफॉर्म एन्सेफॅलोपॅथी, इट्स अ ब्रेन डिझीज, दॅन इट्स ऑल्सो नोन ॲज मॅड काव डिझीज. सो इफ द पर्सन कन्झ्युम्स दॅट टाईप ऑफ बीफ दॅन ही मे सफर फ्रॉम क्रुसफेल्ट-जॅकोब डिझीज. सो इफ यू वॉन्ट टू डिटेक्ट दिस क्रुसफेल्ट-जॅकोब डिझीज ऑर मॅड काव डिझीज or BSE, that is bovine spongiform encephalopathy, then you can use Western blotting technique. It is also used for the diagnosis of tularemia. So antibodies against F. tularensis can be detected by Western blotting technique. It is used as a confirmatory test for hepatitis B infection. Hepatitis, inflammation of the hepatic cells. लिव्हर सेल्स आणि ज्याच्यामध्ये कावे होण्याची शक्यता असते किंवा हर्पीस टाईप 2 इन्फेक्शन, जे नागिनचं इन्फेक्शन तुम्ही म्हणतात. सो हर्पीस इन्फेक्शनमध्ये सुद्धा वेस्टर्न ब्लॉटिंग ही टेस्ट करून आपण ते आयडेंटिफाय करू शकतो. इन वेटरनरी मेडिसिन इट इज समटाईम्स यूज टू कन्फर्म एफ आय व्ही प्लस स्टेटस इन कॅट्स. सो अगेन दिस इज अ टाईप ऑफ इन्फेक्शन फाउंड इन कॅट्स. Western blotting technique is used by World Antibody Doping Agency, WADA. Doping is what? Misuse of, by consumption of certain drugs or injectables. जे स्पोर्ट्समॅन असतात ते युजली डोपिंगची टेस्ट त्यांना द्यावी लागते आणि दॅट इज नोन ॲज वर्ल्ड अँटीबॉडी डोपिंग एजन्सी हू कॅरीज आउट दिस WADA टेस्ट अँड इट विल टेल यू की ते ड्रग घेतल्याने तुमचा रेड ब्लड सेलचा मास वाढू शकतो, त्याच्यामुळे ट्रान्सपोर्ट ऑफ ऑक्सिजन वाढू शकतं मसल्समध्ये, त्याच्यामुळे त्यांचं स्टॅमिना आणि परफॉर्मन्स हे चांगलं होऊ शकतं. तर युजली रनिंगमध्ये जे इन्वॉल्ड असतात किंवा हेवी स्पोर्ट्समध्ये जिम्नॉस्टिक्समध्ये वगैरे इन्वॉल्ड असतात तर त्या लोकांमध्ये ही डोपिंग टेस्ट कंपल्सरी असते तुमच्या ऑलिम्पियाड्स एशियाडचे गेममध्ये आणि त्या टेस्टमध्ये तुम्हाला डिटेक्ट करता येतं वेस्टर्न ब्लॉटिंग टेक्निकने. इफ यू कॅरी इफ दॅट वाडा टेस्ट इज कॅरीड आउट देन इफ दे यू कॅन इमिजिएटली कम टू नो वेदर दॅट प्लेयर हॅज कन्झ्युम सर्टन ड्रग्स टू इन्क्रीज द नंबर ऑफ रेड सेल्स, बिकॉज इफ नंबर ऑफ रेड सेल्स इन्क्रीजेस देन ऑक्सिजन ऑल्सो इन्क्रीजेस बिकॉज रेड सेल्स आर मेनली इन्वॉल्व इन द फॉर्मेशन ऑफ ऑक्सिहिमोग्लोबिन. सो ऑक्सिजन खूप जास्त मिळाल्यामुळे त्यांच्या मसल्स आणि लिम्समध्ये
स्ट्रेंथ वाढते आणि त्यांचं परफॉर्मन्स जास्त चांगलं होतं, त्यांचा स्टॅमिना सुद्धा वाढत जातो. देर आर थ्री वाईडली नोन सबस्टन्सेस ऑर मेथड्स यूज्ड फॉर ब्लड डोपिंग, नेमली इरिथ्रोपोएटिन, EPO, सिंथेटिक ऑक्सिजन कॅरियर्स अँड ब्लड ट्रान्सफ्युजन्स. सो कुठल्याही पद्धतीने हे डोपिंग केलं जातं. ईच इज प्रोहिबिटेड अंडर वाडाज लिस्ट ऑफ प्रोहिबिटेड सबस्टन्सेस अँड मेथड्स. सो इट्स व्हेरी इम्पॉर्टंट टू नो. बऱ्याच वेळा ह्या लोकांना माहीत पण नसतं प्लेयर्सना, आणि ते सांगतात की हे इंजेक्शन्स घ्या, अमुक करा त्यांचे डॉक्टर्स, आणि ते घेऊन टाकतात. सो यू शूड हॅव अ नॉलेज इफ यू आर अ स्पोर्ट्समॅन दॅट डोपिंग इज डन थ्रू इरिथ्रोपोएटिन ऑर बाय सिंथेटिक ऑक्सिजन कॅरियर्स ऑर बाय ब्लड ट्रान्सफ्युजन. आणि कुठल्याही पद्धतीने डोपिंग केलेलं असेल ते वाडाच्या अंडर रिजेक्ट केलं जातं किंवा इट इज स्ट्रिक्टली प्रोहिबिटेड. सो वेस्टर्न ब्लॉटिंग टेक्निक वॉज यूज ड्युरिंग द 2014 फिफा वर्ल्ड कप इन द अँटी डोपिंग कॅम्पेन फॉर दॅट इव्हेंट. सो तेव्हापासून हे स्ट्रिक्टली टेस्ट केली जाते. ज्याही प्लेयर्स त्या ऑलिम्पियाड गेम्समध्ये किंवा वर्ल्ड कप गेम्समध्ये इन्वॉल्ड असतात आणि त्यांना ही टेस्ट केल्याशिवाय त्यांना पुढच्या त्या गेम्समध्ये पार्टिसिपेट करता येत नाही. द ग्रेटेस्ट ॲडव्हान्टेज ऑफ दिस टेक्निक इज दॅट देर इज इंटरॅक्शन बिटवीन अँटीजन अँड अँटीबॉडी अँड यू कॅन सी दॅट इंटरॅक्शन बिटवीन द अँटीजन अँड अँटीबॉडी. विज्युअलायझेशन इज पॉसिबल कारण तुम्ही तिथे कलर्ड टाईप ऑफ सर्टन सबस्ट्रेट यूज करता किंवा कलरलेस सबस्ट्रेट यूज करता. तो प्रोटीन त्याला ब्रेकडाऊन करून कलर्ड प्रॉडक्ट तयार करतो. एन्झाईम प्लस सबस्ट्रेट गिव्ह्स प्रॉडक्ट. तो प्रॉडक्ट कलर्ड असल्यामुळे तुम्हाला ते डोळ्यांनी दिसू शकतं. इट इज व्हेरी स्पेसिफिक फॉर HIV बट इट हॅज व्हेरी लो फॉल्स पॉझिटिव्ह रेट. म्हणजे फॉल्स पॉझिटिव्ह टेस्ट होण्याची चान्सेस व्हेरी व्हेरी फ्यू आहे. So it's an authentic method for detection of HIV. It can be used to analyze any protein sample. There is no restriction. It can be used only for HIV or hepatitis, or in case of doping, can be used for any type of protein detection. Disadvantage, again, it is very expensive. You should have a sound knowledge how to read that particular test. And if you have that knowledge, टेस्ट होऊन सुद्धा तुम्हाला त्याचे रिझल्ट कळू शकणार नाही. यू रिक्वायर अ लार्ज क्वांटिटी ऑफ दी सॅम्पल अँड यू रिक्वायर ॲक्युरेट क्वांटिफिकेशन ऑल्सो विच इज लेस पॉसिबल इन केस ऑफ दिस टेक्निक अँड द प्रोटोकॉल रिक्वायर्स अ लॉट ऑफ टाईम. सो लेट अस सी वॉट इज दिस टेक्निक ॲक्च्युअली. What is the first step? You load the load and separate protein samples on sodium dodecyl sulfate, sodium dodecyl sulfate polyacrylamide gel electrophoresis. आता इथे तुम्ही agarose हे material नाही use करत, तर polyacrylamide चं gel बनवता. ओके, या शीट वरती तुम्ही polyacrylamide चं gel deposit करायचं आहे आणि तुमचे protein samples इथे या खाचांमध्ये load करायची. आणि त्याला मग आता साधं इलेक्ट्रोफोरेसिस न करता आपण इथे कोणती मेथड यूज करतो, सोडियम डोडेसिल सल्फेट. इट इज अ सरफेस ऍक्टिव एजंट अँड यू ऍड इट इन दिस जेल दॅट इज पॉलीएक्रिलामाइड जेल अँड देन यू लोड द सॅम्पल्स ऑफ प्रोटीन्स. देन बाय इलेक्ट्रोफोरेसिस दीज प्रोटीन्स विल बी सेपरेटेड अँड दे विल बी ट्रान्सफर्ड ऑन अ स्पेशल टाईप ऑफ मेम्ब्रेन दॅट इज पॉलीविनिलिडिन फ्लोराईड मेम्ब्रेन. तर त्या मेम्ब्रेनवरती मग ते ट्रान्सफर होतील. हे तुमचं ग्रे कलरचं जेल आहे आणि ब्ल्यू कलरचं मेम्ब्रेन आहे. नाव ब्लॉक दी मेम्ब्रेन विथ न्यूट्रल प्रोटीन लाईक बोवाईन सिरम अल्ब्युमिन ऑर मिल्क केसिन. तुम्ही मग त्या प्रोटीनला ब्लॉक करून टाकायचं, त्याने दुसऱ्याबरोबर कशालाही रिॲक्ट होऊ नये म्हणून त्याला तुम्ही ते ब्लॉक करून टाकतात. मीन्स यू ॲड बोवाईन सिरम अल्ब्युमिन प्रोटीन ऑर केसिन प्रोटीन फॉर दॅट पर्पज. त्या मेम्ब्रेनवरती ते ॲड करायचं. नेक्स्ट स्टेप, इन्क्युबेट द मेम्ब्रेन विथ प्रायमरी अँटीबॉडी स्पेसिफिक टू द टार्गेट प्रोटीन.
त्या टार्गेट प्रोटीनला स्पेसिफिक असलेल्या अँटीबॉडी बरोबर त्याचं रिॲक्शन कॅरी करायचं, म्हणजे त्याच्यात तुम्ही अँटीबॉडीज ॲड करायचे. आता हा मोठा करून दाखवलेला आहे, निळ्या रंगाचा मेम्ब्रेन आहे, त्याच्यावरती हे प्रोटीन्स आहेत आणि त्याच्या अगेन्स्ट हे वाय शेप्ड अँटीबॉडीज आहेत जे तिथे अटॅच झालेले आहेत. सगळीकडे नाही, काही ठिकाणी ते अटॅच होतात, काही ठिकाणी नाही पण होऊ शकत. नंतर त्यांना हॉर्स रॅडिश पेरॉक्सिडेज लेबल्ड हा एन्झाईमने लेबल असलेले सेकंडरी अँटीबॉडीज, ज्याला आपण अँटी अँटीबॉडीज म्हणतो, ते ॲड केले जातात. सो दिस विल बी, दिस ब्राऊन कलर्ड विल बी द प्रायमरी अँटीबॉडी आणि हा जो वरती परत ग्रे कलरचे आहेत ते अँटी अँटीबॉडीज आहेत किंवा सेकंडरी अँटीबॉडीज आहे विच आर एक्झॅक्टली कॉम्प्लिमेंटरी टू दी प्रायमरी अँटीबॉडीज. बट द थिंग इज दॅट दिस सेकंडरी अँटीबॉडी इज लेबल्ड विथ दी एन्झाईम हॉर्स रॅडिश पेरॉक्सिडेज, तो एन्झाईम त्याच्यावरती कोटेड असतो. नंतर तुम्ही त्याला इन्क्युबेट करायचं अँड ब्लॉट विथ केमिल्युमिनेसेंट HRP सबस्ट्रेट. ना हॉर्स रॅडिश पेरॉक्सिडेज इज एन एन्झाईम विच विल ॲक्ट ऑन अ सबस्ट्रेट. तो सबस्ट्रेट तुम्ही टाकल्यानंतर एन्झाईम अँड सबस्ट्रेटची रिॲक्शन होते, प्रॉडक्ट तयार होतो आणि तो प्रॉडक्ट कसा असतो, केमिल्युमिनेसेंट असतो. इट शोज केमिकल ल्युमिनेसन्स प्रॉपर्टी, अ शायनिंग अ ग्लो टाईप ऑफ प्रॉपर्टी, दॅट इज नोन ॲज केमिल्युमिनेसन्स. तुम्ही मागच्या वर्षी फोटो ल्युमिनेसन्स स्टडी केलं, बायो ल्युमिनेसन्स स्टडी केलेला आहे SYBSE मध्ये. काही बॅक्टेरिया फिशमध्ये असतात जे बायोल्युमिनेसन्स दाखवत असतात. सो देर इज FAD फ्लॅविनेडेनाईन डायन्युक्लियोटाईड इन्वॉल्ड आणि तो ऑक्सिडाइज होऊन मग टिपिकल टाईप ऑफ बायोल्युमिनेसन्स, मग त्या मासे असतात त्यांच्या नाक वरच्या पार्टमध्ये ते बॅक्टेरिया त्यांच्या स्किनवर असतात आणि बिकॉज दिस बॅक्टेरिया दे लिव्ह इन सिम्बायोटिक असोसिएशन विथ द फिश, they get nutrition from the fish, they get shelter and protection from the fish and in response they carry out bioluminescence. So bioluminescence mule kay hote the fish tancha enemies pasun protect hu shakta. Clear? So this chemiluminescent is also similar. Here chemical substance is involved because the substrate which is added is a chemical substance ani mag to horse radish peroxidase barobar react hoto ani tumcha jo product tayar hoto तो केमिल्युमिनेसन्स प्रॉपर्टी दाखवतो आणि ते मग तुम्हाला आयडेंटिफाय करता येऊ शकतं. सो या सगळ्यांमध्ये दिस इज शोईंग केमिल्युमिनेसन्स प्रॉपर्टी अँड दिस इज हाऊ यू डिटेक्ट युअर प्रोटीन. वन्स अगेन विल रिपीट इट. पहिल्या स्टेपमध्ये काय करायचे, तुम्ही प्रोटीन्स एक्स्ट्रॅक्ट करायचे आहेत, त्यांना सेपरेट करायचे बेस्ड ऑन देअर मॉलिक्युलर वेट अँड साईज on a different type of gel, that is polyacrylamide gel, which in which sodium dodecyl sulfate, a surface active agent, is added. After the separation you will blot transfer these proteins on polyvinylidene fluoride membrane. Then this membrane, it will be blocked with the help of bovine serum albumin. Then you will add primary antibodies to the membrane. So these primary antibodies will be complementary to the protein, so they will bind to that particular protein. Mag tumhi kay karnar, anti antibodies add karnar kiwa secondary antibodies add karnar. He secondary antibodies kashe ahet, they are labeled with a particular enzyme, that is horse radish peroxidase. हा हॉर्स रॅडिश पेरॉक्सिडेजचा सबस्ट्रेट तुम्ही ॲड केला की त्यांची रिॲक्शन होऊन प्रॉडक्ट तयार होतो. तो प्रॉडक्ट कसा असेल, इट विल शो केमिल्युमिनेसेंट प्रॉपर्टी अँड दॅट विल हेल्प इन द डिटेक्शन ऑफ प्रोटीन. समजलं इतकं? प्लॉटिंग टेक्निक समजल्या का? येस ऑर नो? So we'll stop the lecture, continue it tomorrow on Monday at 11:30. We have organized International Women's Day webinar Vaidya College, ani tyachyamadhye aplya adaraniya
माधवीताई स्पीच देणार आहे, तर सगळ्यांनी अटेंड करायचं आहे. डॉक्टर विजय प्रकाश शर्मा त्यांची स्पीच देणार आहेत. फक्त मुलांनीच नाही, मुलींनीच नाही तर मुलांना सुद्धा रजिस्ट्रेशन करायचं आहे. खूप प्रमाणात तुम्ही रजिस्टर व्हा, मोस्ट प्रॉबेबली तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट पण मिळेल, ई सर्टिफिकेट. सो जॉईन अँड थोडंसं अदर नॉलेज पण घ्या, ठीक आहे. सो नाईस टॉपिक्स आहेत तुमचे, इंटरेस्टिंग टॉपिक्स आहे. तुम्ही रोज लेक्चर्स अटेंड करतात, सोमवारी तुम्ही हे वेगळं काही पण ऐका. इज दॅट क्लिअर? सो ऑल ऑफ यू विल रजिस्टर. मी टी वाय बी एस सीचे किती रजिस्टर झालेले आहेत मायक्रोचे ते बघणार आहे. माझ्याचकडे आहे तो गुगल शीट, ठीक आहे. सो ऑल ऑफ यू विल रजिस्टर अँड ऑल ऑफ यू विल अटेंड दॅट प्रोग्रॅम. विल स्टॉप हियर अँड कंटिन्यू टुमॉरो.